Hello students, we are going to learn the new chapter wave optics. This is very important chapter in 12th standard. Wave optics. Optics means light. What we see is very interesting. It is so common in nature, yet it's been bothering physicists over centuries. What is light? आपण आपल्या आसपास बऱ्याचशा गोष्टी बघत असतो. लाईट म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे, पण तरी पण लाईट म्हणजेच प्रकाश याचा गेली कित्येक शतक अभ्यास सुरू आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी व्हॉट इज लाईट. सो कॅन यू आन्सर व्हॉट लाईट एक्झॅक्टली इज? सो द आन्सर इज वी कॅनॉट आन्सर व्हॉट लाईट एक्झॅक्टली इज. लाईट म्हणजे नक्की काय हे सांगता येणं अजूनही शक्य नाहीये. See, some may say it's a form of energy which produces a sensation of light, sight. काही जण म्हणतील की लाईट ही एक एनर्जी आहे, एक ऊर्जा आहे की ज्यामुळे आपण काय करू शकतो, पाहू शकतो. वी कॅन सी बिकॉज ऑफ दॅट. सो इट्स अ फॉर्म ऑफ एनर्जी. बट दिस इज व्हॉट लाईट डज. इट्स वन ऑफ इट्स युनिक प्रॉपर्टीज. लाईट मुळे आपण बघू शकतो, हे बरोबर आहे. पण लाईट मुळे आपण बघू शकतो हा लाईटचा एक गुणधर्म आहे. पण तुम्हाला माहिती आहे तो रिफ्लेक्शन ऑफ लाईट आहे. म्हणजे लाईट एखाद्या ऑब्जेक्टवर इन्सिडेंट होते, तिथून ते रिफ्लेक्ट होते आणि त्यामुळेच तो ऑब्जेक्ट आपल्याला दिसतो. म्हणजे प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट हा एक फेनॉमेनॉन आहे, ही एक प्रॉपर्टी आहे. त्यामुळे आपण ऑब्जेक्ट बघू शकतो. सम माइट से इट्स अ पॅकेट ऑफ हाय एनर्जी पार्टिकल्स. काही जण असं म्हणतात की लाईट हे ऊर्जेचे, प्रकाशाचे छोटे छोटे पार्टिकल्स आहेत. त्यांना पुढे जाऊन आपण क्वांटम म्हणणार आहे. Some might say it's a packet of high energy particles. But this could not explain many of the light properties. म्हणजे लाईटला जर आपण हाय एनर्जी पार्टिकल्स असं समजलो तर लाईटचे बरेचसे फिनॉमिनॉन आहेत, बऱ्याचशा प्रॉपर्टीज आहेत, जसं की डिफ्रॅक्शन आहे, पोलरायझेशन आहे. हे फिनॉमिनॉन आपण एक्सप्लेन करू शकत नाही. Some says it's an electromagnetic wave. काही शास्त्रज्ञांचं मत आहे की लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ electromagnetic waves. But again, just if we consider this as electromagnetic wave, there are many phenomena of light that cannot be explained, that could not be explained by considering light as a wave alone. As of now, nobody what is a light. म्हणजे बघा की कधी कधी लाईट पार्टिकल आहे, कधी कधी लाईट वेव्ह आहे. पण एक्झॅक्टली लाईट वेव्ह आहे की पार्टिकल आहे, म्हणजे ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहे की न्यूटनच्या भाषेमध्ये ते पार्टिकल्स म्हणजे कार्पस्कल्स आहेत, हे अजूनही नक्की शास्त्रज्ञांना शोधता आलेलं नाहीये. So what we know are the properties of light, and we have two major theories independent of each other which can explain the properties and phenomenon exhibited by light. आतापर्यंत आपण लाईट बद्दल जे काही गुणधर्म शिकलेलो आहे, जे काही फेनॉमेनॉन त्याचे शिकलेलो आहे, त्याच्यानुसार दोन वेगळ्या वेगळ्या थिअरीज आहेत ज्या डॉमिनंटली मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्या एक्सेप्ट केल्या गेल्या आहेत. त्यातली एक आहे पार्टिकल थिअरी आणि एक आहे वेव्ह थिअरी. तर आपण ह्या दोन्ही थिअरींचा अभ्यास थोडक्यात करणार आहे. सो वी हॅव टू डेफिनेशन्स ऑफ लाईट विच आर कॉन्ट्राडिक्टरी. म्हणजे आपण लाईटला पार्टिकल असंही म्हणणार आहे आणि लाईटला आपण वेव्ह असंही म्हणणार आहे. आणि तरी काही गोष्टींमध्ये आपण लाईटला पार्टिकल म्हणू शकत नाही, तर काही वेळा आपण लाईटला वेव्ह म्हणू शकत नाही. बट वी हॅव टू ऍक्सेप्ट बोथ द डेफिनेशन्स.
So what are the two major theories? So first theory is proposed by Sir Isaac Newton. This is called as a particle theory, or it is also called as corpuscular theory. And he says that light is a packet of particles. That is, light travels in the form of tiny elastic particles, and these particles are continuously emitted by the source of the light. And when these particles enter our eyes, we get the sensation of the light. And the different colors of light are due to the different wave, particle size. Okay, and many postulates he has put forth. न्यूटननी त्याची कार्पस्क्युलर थेरी सांगताना बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. After that, there is one more scientist, Mr. Huygens, or you can say Huygens, and he has proposed the wave theory of light. He is saying that the light travels in the form of waves, and these waves are continuously emitted by the source of the light, and different colors of the light are due to the different wavelengths. And when these waves enter our eyes, we get the sensation of the light. Now see, Newton is saying that light is a particle, Huygens is saying that light is a wave. There are so many scientists who are in complete agreement with Mr. Newton, as well as there are so many scientists who are in complete agreement with Mr. Huygens. But Mr. Maxwell, this scientist said that light travels in the form of waves, and these waves are electromagnetic waves. These waves are electromagnetic waves. In the period of Huygens, there were no concept of electromagnetic waves. There was a concept of mechanical waves. Okay, after a few years, the concept of electromagnetic theory was proposed. Again, Mr. Einstein said that E is equal to mc square. Here c is the velocity of the light and m is the mass of the electron. And again he has formulated the relation between mass and the light, that is a wave. So he said that we cannot discard any one of the theory. आपल्याला ज्या दोन theory मिळालेत, एक particle theory मिळाली, एक wave theory मिळाली. त्यातली wave theory accept करा आणि particle theory reject करा, किंवा particle theory accept करा आणि wave theory reject करता, असं आपण करू शकत नाही. कारण lightचं nature इतकं complex आहे की we need both these theory to be studied. So we need both these theories to be studied, said by Mr. Einstein. Okay. Now see, these are four scientists and so many scientists are there. We are having different opinion about light. Now what are the phenomenons light exhibits? कोणते कोणते असे गुणधर्म आहेत, कोणते कोणते असे नैसर्गिक संकल्पना आहेत, घटना आहेत की त्या लाईट मुळे घडतात? रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. रिफ्लेक्शन म्हणजे प्रकाशाचं परावर्तन, रिफ्रॅक्शन म्हणजे प्रकाशाचं अपवर्तन. You see here, reflection means what happens, light, yes, light incident on a reflecting surface and it gets reflected. ओके, म्हणजे लाईट ही मीडियम वन मधून येते, हा जो रिफ्लेक्टिंग सरफेस आहे त्याच्यावरती रिफ्लेक्ट होते, से इट ॲज अ मिरर, आणि ती रिफ्लेक्ट होऊन पुन्हा काय करते, पुन्हा त्याच मीडियम मध्ये जाते. ओके, सो this phenomenon is called reflection. Refraction, when light travels from one medium to other medium, what happens? It changes its path. It changes its path. Now see here, the light is traveling like this. It has not gone straight, it has bent, and again it has not gone like this straight, it has bent. So the bending of light when change from when travel from one medium to other medium, or when there is a change in the path or change in the direction when travel from the one medium to other medium, and this phenomenon is called refraction. And these phenomenon, that is reflection and refraction, can be explained by both theories. Means the particle theory, Newton's corpuscular theory, is also proved, or this phenomenon can be explained by Newton's corpuscular theory, and this phenomenon can be explained by Huygens wave theory also. So both the theories are in support with the phenomenon of reflection and refraction. Now this is a interference.
This phenomenon is called interference. Now, when two or more waves traveling through the medium arrives at a point, they get interfere. एकाच medium मधून एकाच वेळेला दोन वेगळ्या वेगळ्या वेव्स जर एकत्र येत असतील तर त्या काय करतात एकमेकींमध्ये इंटरफिअर होतात. म्हणजे वेव्स इंटरफिअर होतात. म्हणजे हा फेनॉमेनॉन कंप्लीटली आपल्याला लाईट इज अ वेव्ह असं सांगतोय आणि तो लाईट ॲज अ पार्टिकल सांगत नाही. तर आपण सांगतोय की लाईट इज अ वेव्ह अँड लाईट इज नॉट अ पार्टिकल. Then there is a diffraction. It is called the bending of the light around an obstacle. एखादा ऑब्स्टॅकल असेल, एक छोटासा ऑब्स्टॅकल असेल तर त्याच्यावरून लाईट बेंड होते आणि पुढे निघून जाते. दिस इज कॉल्ड डिफ्रॅक्शन. And this phenomenon again in agreement with the wave theory. It is not in agreement with the corpuscular theory. It is not in agreement with the particle theory. हे डॉट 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 दाखवलेत म्हणजे पार्टिकल आहेत आणि ही वेव्ह दाखवलेली आहे. म्हणजे डिफ्रॅक्शन पण काय करते? वेव्ह थिअरीला एक्सप्लेन करते. Again, there is one phenomenon that is called polarization. Polarized glasses, polarized lenses ह्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत. आपण पुढे इन डिटेल शिकणारच आहे. This phenomenon is also in agreement with the wave theory of the light and not in the particle theory. Then there is a one photoelectric effect. You will learn about Sir J. Thomson or the discovery of electron. In that photoelectric effect is used. Okay. So that photoelectric effect is in agreement with what? Particle theory, not in wave theory. आता बघा wave theoryच्या सपोर्ट मध्ये कुठला आलेला आहे? फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट आलेला आहे. Okay. After learning about these two theories and we have agreed that wave has a particle nature as well as wave nature. There is one scientist, D. Broglie. He has given the concept about the dual nature of the light that we will learn in a separate chapter is there. Dual nature of light. Okay, matter and wave. Chapter number 14. We'll discuss in detail. Now let us learn a concept of wave front. Wave front. So what is this wave front? By definition, it is the locus of all points in a space vibrating with the same phase. एखादी वेव्ह जेव्हा एखाद्या मीडियम मधून ट्रॅव्हल होते तेव्हा तुम्हाला माहिती आहे की ती वेव्ह त्या मीडियमला डिस्टर्ब करते आणि त्या मीडियमचे पार्टिकल काय होऊ लागतात? व्हायब्रेट होऊ लागतात. म्हणजे एखादी वेव्ह ट्रॅव्हल झाली की त्या मीडियममध्ये क्रेस्ट आणि ट्रफ्स तयार होतात. मग वेव्ह फ्रंट काय आहे? तर तो अशा सगळ्या पॉइंटचा काय लोकस आहे, सेट आहे. सेट ऑफ ऑल द पॉइंट्स. They are vibrating with the same phase. Means they are all showing crest or they all are showing trough. This is called in phase. Actually, this is a imaginary line connecting waves that are in phase. वेव्ह फ्रंट काय आहे? तर सगळे जे इन फेज असणारे पार्टिकल्स आहेत त्यांना ती कनेक्ट करणारी एक इमॅजिनरी लाईन आहे किंवा एखादा इमॅजिनरी तो कर्व आहे. वेव्ह फ्रंटचं जर एक्सप्लेनेशन द्यायचं असेल तर लेट अस कन्सिडर रिपल्स इन वॉटर. म्हणजे पाण्यामध्ये एखादा दगड जर टाकला तुम्ही तर हे जे तरंग आहेत हे सर्क्युलर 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 तर हे कोण आहे? तर बघा हे सगळं जे आहे हे क्रेस्ट आहे. हा उंचवटा आहे ना हा सगळा. तर हा सगळा मिळून एक वेव्ह फ्रंट तयार झालाय. त्याच्यानंतर हे सगळे उंचवटे दिसतात ते वेव्ह फ्रंट आहेत आणि त्यानंतर ते खोलगट आहेत ते सुद्धा काय आहेत? वेव्ह फ्रंट आहेत. Okay, so this is wave front. Yes, this is wave front. You can say all these particles. You can see that the particles on these circles are all displaced equally. They are in phase. ते या सेंटर पासून इथं जिथं दगड टाकला तिथं सेंटर आहे तिथून यांचं सगळ्यांचं डिस्टन्स सेम आहे आणि ते सगळ्याचे सगळे उंच ठिकाणी आहेत. उंचवटा तयार झालाय पाण्यामध्ये त्याला क्रेस्ट म्हणतात. म्हणजे दे आर इन अ फेज. अंडरस्टँड? So we can say that what is wavefront? It is the locus of all the points in a space vibrating with same phase. It is an imaginary line connecting waves that are in phase. Now all these points together they will rise and together they will fall. म्हणजे ते एकाच वेळा क्रेस्ट तयार करतील आणि लगेच पुढच्या क्षणाला ते सगळे एकाच वेळेला काय करतील? ट्रफ पण तयार करतील. म्हणजे त्यांचा जो रिदम आहे ते एकाच वेळेला ते सगळे असतात. एकाच वेळेला टॉपला जातात, एकाच वेळेला डाऊनला जातात. ओके? So these all concentric circles, we can call them as wavefront. Okay, or that circle is a imaginary. म्हणजे सगळे जे क्रेस्ट लेवल आहे ते सगळे पार्टिकल्स आपण काय केले? जोडले आणि एक सर्कल तयार झालेला आहे. त्याला आपण वेव्हफ्रंट म्हणतो. सो वी हॅव गिवन द एक्झाम्पल फॉर रिपल्स इन वॉटर. म्हणजे पाण्यामध्ये दगड टाकल्यानंतर ज्या पाण्यामध्ये लाटा तयार होतात त्याचं आपण एक्झाम्पल इथं दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही इथं बघा
की इथं तुमचा डिस्टर्बन्स सुरू झाला आणि त्याच्यानंतर हा पहिला वेव्ह फ्रंट तयार झाला. परत हा दुसरा वेव्ह फ्रंट तयार झाला. परत हा तिसरा वेव्ह फ्रंट तयार झाला. बरोबर आहे? येस. आणि ह्या वेव्हज आहेत. ह्या वेव्हज आहेत. ठीक आहे? आणि या वेव्हज बरोबर या पर्टिक्युलर ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे जिथं-जिथं डिस्टन्स सेम आहे. आता इथं बघा, इथं क्रेस्ट पोहोचलेला आहे. इथं सुद्धा क्रेस्टच आहे. इथं पण क्रेस्ट आहे, इथं पण क्रेस्ट आहे. म्हणजे सगळे पार्टिकल्स इन फेज आहेत. ओके. लेक्चर घेत असताना तुम्हाला एक उदाहरण मी दिलं होतं, की 10 सैनिक आहेत, त्यांना 10 दिशेने तोंड देऊन उभं केलं. 10 दिशेला तोंड करून त्यांना उभं केलं आणि त्यांना सांगितलं, की "परेड 10 कदम आगे चल." तर ते जेव्हा 10 कदम जातील, तेव्हा त्यांनी सगळ्यांनी डिस्टन्स कव्हर केलं असेल, ते सेम असेल. आणि एखाद्या सैनिकाचा जर उजवा पाऊल हा 10वा कदम असेल, म्हणजे ज्यावेळेला त्यानं 10वा कदम म्हणजे 10वी स्टेप केली, तेव्हा त्याचा जर राइट लेग असेल, तर सगळ्याच्या सगळ्या सायंटिस्टचा सुद्धा काय सॉरी सगळ्या सैनिकांचा तिथं राइट लेगच असतो. याला म्हणतात इन फेज. अंडरस्टँड? ओके. आणि वेव्हज हा इथं सेंटरला जो आहे सोर्स ऑफ लाईट आहे असं समजतोय आपण. त्याच्याकडून सगळ्या दिशेने ह्या वेव्हज अशा बाहेर पडलेल्या आहेत. रेडियली आउटवर्ड. ओके. Another example we are going to explain about the wavefront. To understand wavefronts, we won't draw a single wave, but a series of wave traveling in a medium. आता इथं तुमच्या लक्षात येईल, की हे एक वेव्ह आहे. म्हणजे किती वेव्ह आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा भरपूर वेव्हज आहेत, राइट? पण आता इथं तुम्ही बघाल, ही जी ब्लू लाईन आहे, इथं सगळे हे सगळे पार्टिकल्स टॉप लेव्हलला आहेत. अंडरस्टँड? पुन्हा परत हे पार्टिकल्स कुठे आले? टॉप लेव्हलला आले. पुन्हा हे कुठे आले? टॉप लेव्हलला आले. आता इथून हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स आणि परत इथून हे डिस्टन्स हे दोन्ही सेम आहे. म्हणजे हे पण सगळे पार्टिकल क्रेस्टमध्ये आहेत. हे पण सगळे पार्टिकल क्रेस्टला आहेत. हे पण सगळे पार्टिकल क्रेस्टला आहेत. मग हा तुमचा पहिला वेव्ह फ्रंट आहे. हा तुमचा दुसरा वेव्ह फ्रंट आहे. हा तुमचा तिसरा वेव्ह फ्रंट आहे. अंडरस्टँड? म्हणजे काही फक्त एकच वेव्ह फ्रंट नसतो. असे भरपूर वेव्ह फ्रंट्स असतात. वेव्ह फ्रंट नंतर वेव्ह फ्रंट, वेव्ह फ्रंट नंतर वेव्ह फ्रंट असतात. सो ऑल दीज पार्टिकल्स आता इथं पर्टिक्युलर वेव्ह फ्रंट जर बघाल तर मी तुम्हाला मगापासून सांगतोय हे क्रेस्टला आहेत. क्रेस्टला म्हणजे उंच, अति उंच भागावर आहे ते. यू नो दॅट व्हॉट इस द एम्प्लिट्यूड? एम्प्लिट्यूड इज द मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट ऑफ अ पार्टिकल फ्रॉम मीन पोझिशन आणि जेव्हा पार्टिकल मॅक्सिमम डिस्प्लेसमेंटला पोहोचलेला असतो, तेव्हा तो पार्टिकल क्रेस्टला आहे असं म्हटलं जातं आणि ही जी लाईन आहे, ती त्या सर्व पार्टिकल्सना जोडत आहे. आणि त्या सगळ्यांचं डिस्प्लेसमेंट हे मीन पोझिशन पासून सेम आहे, मॅक्सिमम आहे आणि म्हणूनच त्यांना आपण म्हणतो दे आर इन फेज. आता इथं पण तुमच्या लक्षात येईल, की ही फर्स्ट स्क्रीन जी दाखवली तर तुमचा हा फर्स्ट इथं हा फर्स्ट वेव्ह फ्रंट आहे आणि परत हा सेकंड वेव्ह फ्रंट आहे. अंडरस्टँड? आणि अशा पद्धतीनं वन वेव्ह फ्रंट आफ्टर अनदर वेव्ह फ्रंट, आफ्टर अनदर वेव्ह फ्रंट असे सगळे सक्सेसिव्ह वेव्ह फ्रंट्स असतात. एका पाठोपाठ एक असतात. ओके. आणि हे वेव्ह फ्रंट सगळे एकमेकाला काय असतात? पॅरलल असतात. येस. आणि ह्या ज्या वेव्हज ट्रॅव्हल करतायत, ह्या ज्या वेव्हज ट्रॅव्हल करतायत दिसतंय? तर ह्यांची डायरेक्शन ही वेव्ह फ्रंटला काय असते? परपेंडिक्युलर असते. नेहमी लक्षात ठेवा, की वेव्ह फ्रंटची जी डायरेक्शन आहे, वेव्हची डायरेक्शन आहे, डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ द वेव्ह ही वेव्ह फ्रंटला परपेंडिक्युलर असते आणि वेव्ह फ्रंट्स स्वतःला किंवा एकमेकाला काय असतात? पॅरलल असतात. सो वी सी हिअर wavefront is an imaginary line joining the waves which are at same phase. In the previous case, the wavefronts are actually a plane instead of just one line. Actually, तुम्ही जेव्हा बघितलं असेल मागच्या डायग्राममध्ये आपण पुन्हा मागे जाऊया. तर इथं आपण दाखवताना एक लाईन दाखवते, पण ॲक्चुअली हे एक अख्खं प्लेन आहे. हे प्लेन आहे, प्लेन. ओके? आणि ते इथं आता पुन्हा आपण बघूया. इथं ते एक्सप्लेन झाले. म्हणूनच इथं आपण काय दाखवलेलं आहे असं? हे प्लेन दाखवलेलं आहे. अंडरस्टँड इट? म्हणजे ह्या एकाच प्लेनमध्ये बघा, इथे एक वेव्ह आहे, इथे एक वेव्ह आहे, इथे एक वेव्ह आहे, परत पलीकडे पण वेव्ह आहे, राइट? दिसतायत? आणि इथं पण क्रेस्ट आहे, इथं पण क्रेस्ट आहे, इथं पण क्रेस्ट आहे. इकडे पण क्रेस्ट आहे, इकडे पण क्रेस्ट आहे, इकडे पण क्रेस्ट आहे, राइट? म्हणजे इन अ प्लेन, ओके? एक प्लेन आहे. वेव्ह फ्रंट हे एक प्लेन आहे, एक लाईन नाहीये. ओके? की त्या प्लेनमधले सगळेच्या सगळे पार्टिकल इन सेम फेज असतात. म्हणजे सगळेच्या सगळे क्रेस्ट असतात किंवा सगळेच्या सगळे ट्रफ असतात. ओके. From these examples, we conclude for uniform medium, wavefronts are perpendicular to the direction of wave. Yes.
आपण आत्ताच सांगितलं होतं की एक युनिफॉर्म मीडियम असेल तर वेव्ह फ्रंट हा नेहमीच डायरेक्शन ऑफ वेव्हला काय असतो, परपेंडिक्युलर असतो. येस. आता हे वेव्ह फ्रंट आहेत. हे ब्लू कलरचे आहेत, हे सर्कल्स हे वेव्ह फ्रंट आहेत आणि हे ब्राउन कलरचे हे एरो काढलेत. हे डायरेक्शन ऑफ प्रोपेगेशन ऑफ द वेव्हज आहेत. पण आपण ते ॲज अ रे त्यांना दाखवतो आणि ह्यांना आपण म्हणतो वेव्ह नॉर्मल्स. काय म्हणतो आपण त्यांना? वेव्ह नॉर्मल्स आणि वेव्ह नॉर्मल्स हे वेव्ह फ्रंटना परपेंडिक्युलर असतात. आता हे पुन्हा कोण आहेत? येस, हे वेव्ह फ्रंट आहेत. हे वेव्ह फ्रंट आहेत आणि हे कोण आहेत? वेव्ह नॉर्मल्स आहेत आणि वेव्ह नॉर्मल्स हे वेव्ह फ्रंटना काय आहेत बघा इथं? येस, परपेंडिक्युलर आहेत. सो रिमेंबर वेव्ह फ्रंट्स आर परपेंडिक्युलर टू वेव्ह नॉर्मल्स. आपण नुसतं वेव्ह न म्हणता त्यांना वेव्ह नॉर्मल्स असं म्हणूया. If we draw a wavefront, then the second wavefront would be on the next wave pulse. Yes, आपण एक wavefront काढला, तर त्याच्यानंतर पुढचा wavefront कुठे म्हणजे पहिला wavefront तुम्ही क्रेस्टला काढला असेल, तर त्याच्या पुढचा wavefront पुढच्या क्रेस्टला येईल. त्याच्या पुढचा wavefront त्याच्या पुढच्या क्रेस्टला येईल. ओके? येस. त्याला आपण नेक्स्ट पल्सला wavefront आला असं म्हणतो. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो, की डिस्टन्स बिटवीन द टू सक्सेसिव्ह wavefront वी कॅन कॉल इट ॲज अ लॅम्बडा. वी कॅन कॉल इट ॲज अ लॅम्बडा. थोडंसं मागे जाऊन सांगतो तुम्हाला परत एक वेळ. हो का इथं. तर हा कोण आहे? हा क्रेस्ट आहे. हा एक वेव्ह फ्रंट आहे. त्याच्यानंतर पुन्हा इथं काय आला? क्रेस्टच आला. बरोबर आहे की नाही? म्हणजे ही पूर्ण एक काय आहे? वेव्ह आहे, वेव्ह. मग 2 वेव्ह फ्रंट मधलं डिस्टन्स किती असेल? तर एका वेव्ह एवढा असेल. 2 येस, 2 वेव्ह फ्रंट मधलं डिस्टन्स किती असेल? एका वेव्ह एवढा असेल. मिनिमम मिनिमम एका वेव्ह एवढा असेल. ओके? येस. आणि ते जे डिस्टन्स असेल, ते जे डिस्टन्स असेल त्याला आपण म्हणायचं वेव्ह लेंथ आणि ही वेव्ह लेंथ दाखवण्यासाठी सिम्बॉल आहे लॅम्बडा. कोणता सिम्बॉल आहे? लॅम्बडा. मग आता असे किती टाइपचे वेव्ह फ्रंट असतात? तर इथे बघा हा पहिला वेव्ह फ्रंट आहे, हा दुसरा वेव्ह फ्रंट आहे. दोन्ही वेव्ह फ्रंटच्या मध्ये डिस्टन्स किती आहे? लॅम्बडा आहे. म्हणजे वेव्ह लेंथ एवढा आहे. दिसलं इथं? पुन्हा हा एक वेव्ह फ्रंट आहे, हा एक वेव्ह फ्रंट आहे. तर इथं सुद्धा ह्या दोन्ही मधला डिस्टन्स किती आहे? लॅम्बडा आहे. आता हे जे वेव्ह फ्रंट दिसतायत, हे कुठल्या आकाराचे दिसतायत तुम्हाला? येस, सर्क्युलर म्हणजे वेव्हफ्रंट सर्क्युलर असतो आणि हे कसे दिसतायत? प्लेन दिसतायत. म्हणजे वेव्हफ्रंट प्लेन पण असतो. म्हणजे देअर आर 2 टाइप्स ऑफ वेव्हफ्रंट्स. वन इज सर्क्युलर वेव्हफ्रंट अँड वन इज प्लेन वेव्हफ्रंट. ॲक्चुअली सर्क्युलर वेव्हफ्रंटला आपण स्फेरिकल वेव्हफ्रंट असं म्हणतो. ओके. कारण वेव्हज इन अ मीडियम. आता आपण पाण्यातलं उदाहरण घेतलं तर फक्त आपण काय म्हणतो, की ते एका प्लेनमध्ये तुम्हाला दिसतं. पण व्हेन यू आर सेयिंग दॅट द डिस्टर्बन्स ऑर लाईट इज ट्रॅव्हलिंग थ्रू एअर, then the waves are yes going in all directions, right? So spherical wavefront is there. Based on the source, shape of wavefront could be different. So few common shapes are one is a circular wavefront, and that is possible in water, that is ripples in water. Okay, yes. And he's here. It is what in a plane, So we call it as a 2D wavefront. Okay, yes. म्हणजे आता इथं जर तुम्ही हे पाणी घेतलं तुम्ही आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही काय केलं एखादा डिस्टर्बन्स असा म्हणजे स्टरर आहे असा इथे टाकला तर आतमध्ये काय तयार होणार आहेत असे रिपल्स तयार होणार आहेत राईट. येस म्हणजे सर्क्युलर वेव्हफ्रंट्स तयार होणार आहेत आणि त्या ज्या वेव्हज आहेत त्या बाहेरच्या दिशेने यायला चालू होणार आहेत. येस. सिलेंड्रिकल वेव्हफ्रंट आता सिलेंड्रिकल वेव्हफ्रंट हा लाईन सोर्समुळे असतो म्हणजे आपली जी ट्यूबलाईट वगैरे असते त्यांच्यामुळे असतो. आता हा तुमचा लिनियर सोर्स आहे. बरोबर आहे. तर त्याच्यानंतर हा पहिला वेव्हफ्रंट तयार झाला. त्याच्या भोवतीने तो सिलेंडर शेपचा झाला म्हणून त्याला सिलेंड्रिकल वेव्हफ्रंट म्हणतोय. ह्याच्यानंतर पुन्हा दुसरा वेव्हफ्रंट आहे. तो पण सिलेंड्रिकल आहे आणि ही डायग्राम आहे 3 डायमेन्शनल. त्यामुळे हा 3D वेव्हफ्रंट आहे असं पण आपण म्हणू शकतो. So cylindrical wavefronts are 3-dimensional wavefronts. Okay, and wavefronts are always symmetric. Yes, symmetric to the source. Now, if you see this view of the cylindrical wavefront, what you observe from top view? These are, yes, circular wavefronts. Then spherical wavefront, and this is due to the point source, sun, moon, इलेक्ट्रिक बल्ब त्यांच्यामुळे जो वेव्हफ्रंट असतो तो स्पेरिकल वेव्हफ्रंट असतो. हा बघा हा स्पेरिकल वेव्हफ्रंट आहे. दिस इज अ पॉइंट सोर्स आणि त्याच्यापासून हे हे व्हाईट कलरचे दिसत आहेत हे वेव्हफ्रंट्स आहेत. ओके, सो दीज आर स्पेरिकल वेव्हफ्रंट्स. The blue is a source of light and yes, and the distance between two wavefront is how much?
It is equal to wavelength, lambda. Yes. These wave normals, we can call them as rays of light. We can call them as rays of light. And if we see the cross-sectional view for this spherical wavefront, we will observe it's like a circular wavefront. Circular wavefront सारखाच spherical wavefront दिसतो क्रॉस व्ह्यू मध्ये. Okay. Yes. Now remember my dear friends, आपण जे rays of light आहेत किंवा wave front आहेत ते brown color ने दाखवले होते. Yes, आणि rays are always radially outward in all direction and wave front आपण blue color ने दाखवले होते. Yes, आणि wave front हे rays ना किंवा rays हे wave front ना काय असतात नेहमी perpendicular असतात. Okay? Yes. Now see this. This is a source of light. Now this is wave front 1. Now this is wave front 2. This is wave front 3. Now the distance between two wavefronts is lambda, that is equal to wavelength. Distance between these two wavefronts is lambda, that is wavelength. And these are what? These are rays of light. We call them as what? Wave normal. And wave normal perpendicular to wave front. Wave normal perpendicular to wave front. Understand? This is how we draw spherical waves. आता spherical waves किंवा spherical wavefront काढण्यासाठी आपल्याला पेन पेपर वापरून याच पद्धतीने काढायचं आहे. म्हणून हा तुझा टू डायमेन्शनल व्ह्यू आहे. ही टू डायमेन्शनल आहे. स्पियर ही 3 डायमेन्शनल फिगर आहे. पण आपण पेपरवर दाखवू शकत नाही. बरोबर की नाही? म्हणून आपण इथं 2 डायमेन्शनल व्ह्यू दाखवलेला आहे. If you see this, now this is one wavefront, this is again one wavefront, this is again one wavefront, and now you will get the idea that की हे जे वेव्हफ्रंट आहेत हे ऍक्च्युली काय आहे तो तर खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचे हे भाग आहेत. मग हे खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचे भाग असले तर दिसताना कसे दिसत आहेत ते प्लेन वेव्हफ्रंट सारखे दिसत आहेत. कसे दिसत आहेत प्लेन वेव्हफ्रंट सारखे. म्हणजे प्लेन वेव्हफ्रंट काय असतो तर खूप मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा छोटासा भाग असतो. अंडरस्टँड? दिस इज हाऊ इट इज इन 3D. प्लेन वेव्हफ्रंट हा स्पेरिकल वेव्हफ्रंटचाच मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा छोटा भाग असतो. Now again we are going for plane wavefront. मग प्लेन वेव्हफ्रंट हा मोठ्या स्पेरिकल वेव्हफ्रंटचा भाग का असतो? कारण जेव्हा हा सोर्स इन्फिनिटीला असतो, वेन सोर्स इज ॲट इन्फिनिटी, त्यावेळेला मग स्पेरिकल वेव्हफ्रंट हा खूप मोठा असतो, व्हेरी व्हेरी लार्ज. मग त्याचा छोटासा पार्ट काय बनतो? मग प्लेन वेव्हफ्रंट बनतो. वेन सोर्स इज ॲट इन्फिनिटी, दॅट इज फार अवे, वी कॅन कन्सिडर द रेज टू बी पॅरलल अँड द वेव्हफ्रंट इज प्लेनर. अंडरस्टँड? जेव्हा सोर्स ऑफ लाईट हा खूप लांब आहे, खूप लांब आहे, इन्फिनिटीवर आहे, तेव्हा मी हळू हे जे स्पेरिकल वेव्हफ्रंट आहेत त्यांची बघा ही रेडियस इतकी वाढत जाते की वी कन्सिडर इट ॲज अ जस्ट लाईक अ प्लेन वेव्हफ्रंट. अंडरस्टँड? येस. सो वेव्हफ्रंट फ्रॉम द सन आर स्पेरिकल. आता सूर्य आपल्यापासून कितीतरी लांब आहे, कोट्यावधी किलोमीटर्सवर आहे. येस. मग त्याच्याकडून येणारे आपल्याकडे येत आहेत ते कुठले आहेत? स्पेरिकल वेव्हफ्रंटच आहेत, पण ते इतके मोठे आहेत की त्याचा छोटासाच भाग आपल्याला ऑब्झर्व्ह करायला मिळतो. अँड वी कॅन टेक इट ॲज जस्ट अ पॅरलल वेव्हफ्रंट, राईट? प्लेन वेव्हफ्रंट. अँड these plane waveFronts we can say parallel to each other. जेव्हा स्पेरिकल वेव्हफ्रंट असतात तेव्हा आपण म्हणतो ते कॉन्सेंट्रिक आहेत, कर्व्हच आहेत ना, आहे की नाही? मग आपण त्याला काय म्हणतो? कॉन्सेंट्रिक आहेत. पण जेव्हा हे खूप मोठं लार्ज स्ट्रक्चर तयार होतं तेव्हा स्पेरिकल वेव्हफ्रंट जे आहेत ते आपण म्हणतो एकमेकाला काय पॅरलल आहेत आणि म्हणून आपण त्याला प्लेन वेव्हफ्रंट असं म्हणतो. So for any source at infinity, rays are parallel and wavefronts are planar. Okay, my dear students, this is the first lecture. Here we have introduced the concept of the light. We have learned about the different theories and we have introduced the concept of wavefront and wave normal. And in the next lecture, we will explain the phenomenon of reflection and refraction of wavefronts on the basis of wave theory of light. Thank you.